स्वादिष्ट रेसिपीज मराठीमध्ये आपले मनापासून स्वागत आहे। आज आपण स्वादिष्ट आणि चमचमीत असा कोळंबी भात कसा बनवायचा ते बघणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। कोळंबी भात बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला लागणाऱ्या 2 वाट्या कोळंबी, 1.5 वाटी बासमती तांदूळ, 4 मीडियम साइज उभे चिरलेले कांदे, 2 मोठ्या आकाराचे उभे चिरलेले टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, आले लसूण पेस्ट, त्याच्यासोबतच आपल्याला लागणारे खडा मसाला। तर त्याच्यासाठी या ठिकाणी मी 15 लवंग, 15 काळे मिरी, 2 मोठी इलायची, 2 दालचिनीचे तुकडे, 2 हिरवी इलायची, 1 चक्री फूल आणि 3 तेजपत्ता घेतलेले आहेत। त्याच्यासोबतच आपल्याला लागणारे मीठ, हळद, लाल तिखट, तूप, गरजेनुसार तेल आणि पाणी। सगळ्यात आधी आपण कोळंबी वाफवून घेऊयात। त्याच्यासाठी इथे मी गॅसवरती पातेलं गरम व्हायला ठेवलं आहे। त्याच्यामध्ये आता आपण ही कोळंबी टाकूयात। आणि आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत पाणी। आता या ठिकाणी मी पातेल्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे। तर ज्या वाटीच्या सहाय्याने कोळंबी घेतली होती त्याच वाटीच्या सहाय्याने मी 2 वाट्या इतपत पाणी या पातेल्यामध्ये टाकलेलं आहे। आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत मीठ, त्याच्यासोबतच आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत पाव छोटा चमचा इतपत हळद, आणि आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत लाल तिखट। तर या ठिकाणी मी 1 छोटा चमचा इतपत लाल तिखट टाकते आहे। आणि आता आपल्याला ही कोळंबी थोडीशी शिजवून घ्यायची आहे फास्ट गॅसवरती। आपली कोळंबी शिजते आहे तोपर्यंत आता आपण तांदूळ धुवून घेऊयात। आता हे तांदूळ आपण व्यवस्थित धुवून घेऊया। आता हे तांदूळ मी स्वच्छ धुवून त्यामधलं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे। आता आपण चेक करूयात आपली कोळंबी शिजली का ते। आता साधारणतः 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत फास्ट गॅसवरती। ही कोळंबी मी शिजवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता कोळंबी शिजली गेलेली आहे। तर आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया। आता आपण कोळंबी भात बनवूयात। त्याच्यासाठी इथे गॅसवरती मी पातेलं गरम व्हायला ठेवलेलं आहे। आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत तेल, इथे मी 1 पळी इतपत तेल टाकलेलं आहे। आता तेल छान गरम झाले, त्याच्यामध्ये आपण खडे मसाले टाकूयात। सगळ्यात आधी आपण टाकूयात लवंग, काळी मिरी, हिरवी इलायची, चक्री फूल, मोठी इलायची, दालचिनी, तेजपत्ता, आणि आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत कांदा। आणि हा कांदा गुलाबीसर होईपर्यंत आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे। आता कांदा छान असा गुलाबीसर परतला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता। आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत 1 मोठा चमचा इतपत आले लसूण पेस्ट, त्याच्यासोबतच आपण आता याच्यामध्ये टाकूयात टोमॅटो, आता आपण टाकूयात त्याच्यामध्ये मीठ। मीठ टाकल्यामुळे टोमॅटो लवकरच मऊसर होतो आणि छान भाजला जातो। तर आता हा टोमॅटो देखील आपण छान असा मऊसर होईपर्यंत भाजून घेऊयात।
आता हा टोमॅटो देखील मी छान असा परतून घेतलेला आहे। आता आपण याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकूया। आपण याच्यामध्ये टाकणार आहोत पाव छोटा चमचा इतपत हळद, त्याच्यासोबतच आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत तिखट मसाला। तर या ठिकाणी मी 2 छोटे चमचे इतपत तिखट मसाला टाकते। तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता। लक्षात ठेवायचं की आपण कोळंबी शिजवताना देखील त्याच्यामध्ये तिखट मसाला टाकला होता। व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया। आता हे सर्व मसाले मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत। तर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत तांदूळ। आता हे तांदूळ आपण 1 ते 2 मिनिटं छान असे परतून घेऊयात। आता साधारणतः 1 ते 2 मिनिटं झालेली आहेत। स्लो गॅसवरती हे तांदूळ मी छान असे परतून घेतलेले आहेत। तर आता आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करूयात। आता आपण तांदळामध्ये पाणी ॲड करणार आहोत। त्याच्यासाठी ही कोळंबी शिजवताना आपण जे पाणी वापरलं होतं तेच पाणी आता आपण भातामध्ये ॲड करूयात। आपण कोळंबी शिजवताना जे पाणी वापरलं आहे तेच टाकणार आहोत। कोळंबी टाकायची नाही आता, फक्त त्यामधलं आता आपण पाणी टाकणार आहोत। आता या तांदळामध्ये मी कोळंबीचं गरम पाणी ॲड केलेलं आहे। त्याच्यासोबतच आता आपण त्याच्यामध्ये टाकूयात आणखीन थोडंसं गरम पाणी। या ठिकाणी मी तांदळामध्ये गरम पाणी ॲड केलेलं आहे। तर ज्या वाटीच्या साहाय्याने आपण कोळंबी आणि तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीच्या साहाय्याने मी कोळंबीच्या पाण्यासोबत आणखीन 3 वाट्या गरम पाणी या तांदळामध्ये ॲड केलेलं आहे। तर आता आपण हे थोडा वेळ शिजवून घेऊयात। आता या भाताला उकळी यायला सुरुवात झालेली आहे। आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत थोडीशी कोथिंबीर, आणि आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत शिजवलेली कोळंबी। आता मी या भातामध्ये कोळंबी टाकलेली आहेत। व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊयात आपण। या पॉइंटला तुम्ही यामधलं मिठाचं आणि तिखटाचं प्रमाण चेक करून हवं असल्यास ते ॲड करू शकता। तर आता आपल्याला फास्ट गॅसवरतीच हे पाणी आटेपर्यंत भात शिजवून घ्यायचं आहे। आता हे भातातलं पाणी पूर्णतः आटलेलं आहे। तर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत कोथिंबीर। आता त्याच्यासोबतच आपण याच्यामध्ये टाकणार आहोत साधारणतः 1 मोठा चमचाभर इतपत तूप। आणि आता आपल्याला झाकण ठेवून स्लो गॅसवरती हा कोळंबी भात शिजवून घ्यायचा आहे। आता साधारणतः 8 ते 10 मिनिटं झालेली आहेत। स्लो गॅसवरती कोळंबी भात मी शिजवून घेतलेला आहे। आपण चेक करूयात तो शिजलाय का ते। तुम्ही बघू शकता कोळंबी भात मस्त असा आपला शिजला गेलाय। तर आता आपण हा कोळंबी भात प्लेटमध्ये सर्व करूयात। आता आपला हा कोळंबी भात रेडी झालेला आहे। चमचमीत असा कोळंबी भात नक्की ट्राय करून बघा। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।